आणि यानंतरची बातमी आहे रिपब्लिक टीव्हीच्या बेजबाबदार वर्तनाची। जिग्नेश मेवाणी यांची रॅली कव्हर करताना काही लोकांनी आपल्या प्रतिनिधीशी गैरवर्तन केल्याचा आरोप करत रिपब्लिक टीव्हीनं एबीपी न्यूजचे पत्रकार जयनेंद्र कुमार यांची चित्र दाखवली। विशेष म्हणजे बराच वेळ जयनेंद्र यांची प्रतिमा चुकीच्या पद्धतीने रंगवत त्यांची टीव्हीवरून देशभर बदनामी केली। मात्र ही बाब सोशल मीडियावरती तातडीने लोकांनी लक्षात आणून दिल्यानंतर रात्री उशिरा रिपब्लिक टीव्हीनं आणि त्यांच्या मुख्य संपादकांनी एबीपी न्यूज आणि पत्रकार जयनेंद्र कुमार यांची माफी मागितली। वस्तुस्थिती न तपासता वास्तवाचं भान न ठेवता बेजबाबदारपणे वार्तांकन केल्याने देशभरातून आता संताप व्यक्त होतोय। I want to issue an important clarification on Republic TV. Here it is. On the debate yesterday, we inadvertently circled the visual of a reporter from ABP News, Jainendra Kumar, while running pictures of our news editor, Shivani Gupta, being targeted by individuals present at the Jignesh Mevani rally. It was a genuine error, an oversight by our video editor and not intentional. It was brought to our notice that Jainendra Kumar was merely reporting for his channel from the location. Therefore, we wish to convey our apology for the error, which we reiterate was unintentional. When this was brought to the notice of the editor-in-chief of Republic TV on late Tuesday evening, he immediately spoke to the editors at ABP News and the reporter to express on behalf of Republic TV as well as the video editor an apology and regrets as per the highest norms of corrigendum and clarification on such editorial matters. This is a follow-up to our earlier conversation on request from ABP. तेव्हा ही दृश्य तुम्ही बघताय, रिपब्लिक टीव्हीच्या महिला पत्रकार होत्या, त्यांना मेवाणींच्या रॅली दरम्यान टार्गेट करण्यात आलं काही लोकांकडून। ती दृश्य जी दाखवण्याचा प्रयत्न झाला रिपब्लिक टीव्ही कडून, त्यावेळी ज्या सर्कलमध्ये जे व्यक्ती दिसतात त्यांना सामान्य लोक दाखवण्यात आलं, मात्र ते एबीपी न्यूजचे पत्रकार जयनेंद्र कुमार होते।